भूतदया परमो धर्मः हेच आयुष्याचे ध्येय मानून कार्य करणारं व्यक्तिमत्व म्हणजेच चरण देसाई। 2008 पासून सर्प, प्राणी तसेच निसर्गातील इतर घटकांसाठी ते कळकळीने काम करतायत। आतापर्यंत त्यांनी 7000हून अधिक साप तसेच इतर वन्यजीवांना जीवदान दिलंय। त्यांची सेव्ह ही संस्था वन्यजीवांचं संरक्षण करण्यासोबतच त्यांना वैद्यकीय उपचार देते। वन्य प्राण्यांवर वैद्यकीय उपचार करण्यासोबतच त्यांचं पुनर्वसन करणारी ही सेव्ह ही गोव्यातील एकमेव संस्था आहे। चरण यांच्या कार्यासाठी त्यांना 2021 साली बायोडायव्हर्सिटी एन्थुसियास्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं। त्यांनी शाळा महाविद्यालयांमध्ये 200हून अधिक पर्यावरण जागृती सत्र आयोजित करून युवकांमध्ये प्राणी प्रेमाचं बीज रोवलंय। निरपेक्ष भावनेने निसर्गाशी नातं दृढ करू पाहणाऱ्या या प्राणीमित्राला नमन।